नरेंद्र मोदी हे गांधी आणि नेहरूंना टार्गेट करतात, त्यांना लक्ष्य करतायत. गांधी नेहरूंनी जे देशाला योगदान दिलंय त्याचे 1% देखील योगदान मोदींचं नाही, असा शरद पवार. पहिल्यांदा पवार साहेबांनी फोड केली पाहिजे, गांधी कुठले? बा, महात्मा गांधींच्या नावाच्या मागे जे गांधी लपतात त्यांच्याबद्दल जर पवार साहेब बोलत असतील तर त्याची उत्तरं खूप देता येतील. इंदिरा गांधी राजीव गांधी हा सांगून राहिलो, कारण मला असं वाटतं की महात्मा गांधींच्या विचारावर जेवढं काम मोदीजींनी केलं आहे तेवढं काम काँग्रेसने केलं नाही. म्हणजे आज आपण पाहू शकतो सेवाग्राममध्ये इतके वर्ष काँग्रेसची अधिवेशनं झाली पण एक पैसा त्यांनी दिला नाही सेवाग्रामला. आज सेवाग्रामचं संपूर्ण जे परिवर्तन झालं आणि सेवाग्रामला राष्ट्रीय स्तरावर आम्ही आणलं, मी मुख्यमंत्री असताना आम्ही आणलं ते. त्याच्यामुळे यांचा काही गांधींच्या विचाराशी संबंध नाही आहे, हे केवळ गांधींचं नाव घेतात. आणि जेव्हा सत्य सांगितलं जातं ते सत्य कटू असतं. कटू सत्य काय आहे? कटू सत्य हे आहे की आज ज्यावेळेस राहुल गांधी म्हणतात तुम्ही चीनबद्दल बोलत नाही, मोदीजींच्या काळात 1 इंच जमीन चीनला आपण घेऊ दिली नाही. डोकलाममध्ये आपल्या देशाच्या बाहेर जाऊन चीनांना रोखण्याचं पहिलं काम या देशामध्ये झालं, यापूर्वी कधी आपण ते केलं नव्हतं. आणि हजारो वर्गमील आपली जमीन नेहरूजींच्या काळात इंदिराजींच्या काळामध्ये चीनने घेऊन टाकली, आपण एक अवाक्षर बोललो नाही, याच्यावर बोलायचं नाही. त्यामुळे हे जे काही नरेटिव्ह तयार करण्यात आले ते नरेटिव्ह सत्याने बस्ट करण्याची वेळ. त्यांच्या बलिदानाविषयी मग तुम्ही काय बोलणार नाही? इंदिरा गांधी असं आहे की त्यांचं जे काही बलिदान असेल ते कोणी नाकारलंच नाहीये. ते कोणी नाकारलंय का? कोणी म्हटलंय का त्याच्याबद्दल? पण याचा अर्थ ज्या चुका झाल्या आहेत त्या चुका सांगायच्या नाही असं कसं होईल? त्याचं सांगावंच लागतील.